सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे। सीके मराठी। चोरी होय चोरी, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घडामोडी आपण पेपरमध्ये, टीव्हीवर आणि आता सोशल मीडियावरही पाहत असतो। अमुक गावात तमुक टोळीने दरोडा घातला, तमुक ठिकाणी तमुक प्रकारची चोरी झाली। पिक्चरमध्ये पाहिलं की विहीर चोरी झाली, पण हे ते एक मनोरंजन होतं। मात्र ही घटना आहे सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ येथील। कवठे महांकाळ शहरातील विठ्ठल गंगाराम माळे यांची गट क्रमांक 203 क ही 40 गुंठे मिळकत दिनांक 27/12/2010 रोजी खरेदी पत्राने गोरख राऊ भगत यांनी खरेदी केली। ही जमीन तिचा 7/12 ही भगत यांच्या नावे आहे। मात्र ही जमीन आता केवळ भगत यांच्या नावे कागदावरच राहिली आहे, कारण गट क्रमांक 203 मधील सिमेंट पोल, तारेचं कंपाऊंड असणारी 40 गुंठे मिळकत गायब झाली आहे। सदर बाब जवळचे पोलीस ठाण्यास कळवले असून त्यासंबंधी कोर्टात दावाही दाखल आहे। आता गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे की जमीन गायब झालीच कशी, जमीन चोरी झाली तर कोणी केली। या गंभीर बाबीकडे संबंधित व्यक्ती, संबंधित प्रशासन लक्ष घालून या गरीब शेतकरी कुटुंबाला गायब जमीन मिळवून देणार का, याकडे पीडित कुटुंबासह सुजाण नागरिकांचे लक्ष लागले आहे। याविषयी आमच्या प्रतिनिधीजवळ आपली भूमिका मांडताना पीडित भगत म्हणाले। संपादक चंद्रकांत खरात। गुरु भगत, मी कंपोस्ट हातील तालुका सांगोला इथून रहिवाशा असून कवठे महांकाळ येथे MIDC मध्ये गट नंबर 203 क मधील माझ्या वडिलाची नावे गोरखराव भगत यांनी 40 गुंठे क्षेत्र खरेदी घेतलेले आहे। तरी त्याचा खरेदी कागदपत्र सहज खरेदी घेतलेले असून उतारा, फेरफार आणि इतर कागदपत्र व्यवस्थित असताना मी माझ्या जागेचा कब्जा घेऊन कंपाऊंडवर मारलेलं होतं। तरी माझ्याच परस्परती खैरापरी यांनी माझं JCB साहेब कंपाऊंड तोडून माझ्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं आहे। मी तसेच पोलीस स्टेशन आणि कोर्टात केस चालू असताना तरी त्यांनी कंपाऊंडात तरी त्यांनी माझ्या क्षेत्रात सेड मारले आहे। तरी जागेमध्ये कोर्टात केस चालू असताना 40 गुंठेमध्ये जागेमध्ये त्यांनी 40 गुंठे जागेमध्ये त्यांनी दंडेलशाहीने कंट्रक्शन केलेलं आहे। तरी तीच कंट्रक्शन माझ्या जागेतनं घेऊन माझी जागा 40 गुंठे जागा मिळावी अशी मी संबंधित विभागाला मी विनंती करतो।